जोरात लागलाय, कळ जात आहे. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कुकर यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मी सो मोडवे. मित्रांनो, तिथे भात लावतात आय सकाळपासून भात लावायला गेली आहे. मी शाळेतनं आलो, मला कंटाळा आला ना म्हणून टी व्ही बघत होतो. शुभम आला बोलाय करून चल व्हिडिओ काढायला. पहिला मला गोठणीवरचं मला कंटाळा दोघं काय जाऊन करायचा तुला पोहू. मी बोला नाही पोहायचा. नंतर तुला बोलतो इथं आईस तुझी भात लावत आहे तिथं चल. बोला चल मग जाऊ म्हणून आलं. काय म्हणतात एकदा शिकायला बघून ये जा ना, तेच जा बघून ये. काय घरात जा आईच्या आणि बघ बाळवर झोपलेत का काय. उठलं असेल तर त्यांना बोल इकडे यायला. आमच्या घरात राहत नव्हती, आता आमच्याकडे नाही गावा. बघा कशी लावते आता नाचणी लावतायत. इथं पाणी नाही म्हणून, नाही तर असं डायरेक्ट लागलं नसतं. नाचणी आहे ना, खत टाकला टाकरी घातलंय. हे काय टाकलेलं आहे बा हयात नाही कुठे खत तो पण दिसत नाही. हया पाया मग हा इथं खड आहे. आता बघा टाकीन. हा बघा आई दाखवताय कशी टाकायची. आई तुझ्या पायाने तू पूर्ण हे केलास. आईन इथं बघ इथं राहिला. ते टाकलंय पहिला, इथं राहिला ना तो पहिला टाकलाय. आईच्या पायाने दाबलं गेलं पूर्ण. 3-4 खड असं टाकतात. माप असतं बदलं नाही. साखर आहे ती. साखर आहे हवी गोड गोड हवऱ्या घे. आज किती हवरेगिरी केला. कसली फणसाला शाळेत ना आलं ते फणस खात होतो उतरना जेवलात. हे बघ आम्ही फणस खातो. हा हवऱ्यामध्ये काढता आम्ही काढून खातो. हा काढतो चीक असा उडवतो सगळीकडे आणि तोंड असा पूर्ण इतका भरलेला, तोंड नाही भरलाय ना असा भरलेला, हात बी तसा सगळा भरलेला चिकन. उतानाच्या हुल्यात दिलं खायला. तर कशाला गेलेलो रे? चालेत नाही येताना फणस काल काढलेला विकत राहिलेला ठेवलेला. पाणी झाला उतानाच्या होलाला. हो झालाय कधी फुल पाणी येतं चिकन पवत. बोलत असतं गोटणी बोललं चल तर बोलत उतानाच्या होलात चल पवाय. काय माहित काय तिथं मजा येतो होतानाच्या होलात काय तिथं. हा काल भात लावलेला ना. तो तिकडचा काल हा आज लावला. बाईचाच भात केला होता एवढा सगळा एवढ्याला पुरण. हो पतल घ्यायचा. अजून तिकडे परसरी आहे लावायची. कुठलं अर्ध तोडता असं वळवता असं ना, अर्ध झोपवतात ते ना. माहिती आहे असं काढतात असं खालतून वरतून तोडत नाही. त्याला पाणी असतं पाण्यात असं झोपत करतात बांधतात. अरे तो भात बांधतात. अरे हा पण बांधतात तो तिथं बांधून ठेवलेला आहे. अरे पाण्यात हेच नाही करत. अरे हे नाही करत मी सांगतोय रे तुला. हे देतो रिप्लाय देतो तुला. रिप्लाय मजा काय मी कधी मेसेज टाकलेला रिप्लाय दिलाय. दोस्तो हा बघ इथं आहे मूठ. आगे आई मी 4-5 6 हा बघा लावून दे. चिकन बघून घे त्यासाठी पेशल आहे. चल आता इथं थांबायचा. तर मित्रांनो आता तिकडे जाणार आहोत. हे शिकान धबधबा दिसतोय का आमच्या तोंडात जात आहे बघ. तुझ्यासाठी पवायला चांगला आहे. कुठं आहे रे सोमसाठी पण हा एवढूस आहे ह्याच्यात कोण पवल तेच. अरे मला इथून तर इतका बस आहे म्हणा. अरे मी चप्पल आणले, चप्पल आज जातील. ते मित्रांनो ही बघा नाचणी. काकड्या पण आहेत वाटतं ह्याच्यात. इकडं भात आहे. हे बघा इकडं बैल.
इकडे लावलं नाही भात. तिकडे आव्हान खणतायत, तुम्हाला दाखवतो आता. एसटी आली. ते मित्रांनो खो खोचा ग्राउंड बघा. होता पहिला तर नाव अरे रेषा तर दिसत आहेत. बघ बनवलं ना मी तिथे एकदम तिथं दिला खो बोलायचं नाही असा तिथे मान डाम नाही काट्यात जा. इथं काय लावलेलं आहे? दारची भाजी आणि मिरच्या आहेत. त्यासाठी गेलेला तर वा लता इन केला नाही ना. आपण कबड्डी माहिती नाही कुठे खेळायचं. इथेच माहिती नाही का आपण कबड्डी खेळायचं. इथं लाई ना तिला कबड्डी असा मारला असा आणि असा गेला का याला असं उडला पड बोल खाली पड खाली पड असा पडायचं इथं डाळ टाकायची असं असतं. कारण तिथेच पाणी तुंबायचं ना. मित्रांनो तो बघा श्रीकाने ना मोदीच पाण्यामध्ये काहीतरी करताय टिवला टिवल. त्या पूर्वीच्या इथं नुसतं बोलताय वरती या. काय रे हा बघा कसं भात मित्रांनो हे करतायत. काय रे खणतायत का काढतायत असा काढतात. चालूच आहे तो चालूच आहे. असं काय नसतं चालतं. व्हिडिओ मध्ये चालतं सगळं. ऐकणारच ऐकल्याशिवाय राहणार आहेत. नाही बरोबर आहे. बैल बघा कसं उभं आहे. तिकडून बाबा आलत. हे बघा खेळतायत नुसतं. हे ना पाण्यात काय मजा येते काय माहिती. हा पाण्यात काय मजा येते. बाहेर थांब तुला इंग्लिश मध्ये सांगू. अरे तो अनपड गवारच आहे. तुला कुठं समजणार आहे इंग्लिश मध्ये. तसं मला पण नाही समजत. तसं काय इंग्लिश मध्ये येतात 1 ते 20 पाड बोललो ये. ते मित्रांनो साप बघा. हे हलवू नको माझ्या. आता ह्याला उतरायची कशी. मैं भी ट्राय करेंगे साला. मी असं ट्राय करा. चला अरे जेवणापूर्वी काय असं करतोस. कोण सांगितलं तुला तू कर. भाच्या काढता येते काय. काय करतोय. आणि तू मोठी बसशील. दोन 3 असं पकडायचं नाही उभं ठेवायचं. पहिले कशी सर्व पोरं यायची आता कोण येतोय. कोण नाही मी आले ना. पहिले आम्ही सुट्टी असली की जायचं कामाला.
पाटला कुठे ठेवलेला आहे पाटी तिच्या नको तुला नाही बोलूया उपटायचं नसतं हा एक एक शोधून शोधून एक एक काढताय. मग काय दोन अरे दोन दोन मध्येच काय हे होतात तुटतात. कसा काढतोस बरोबर उपटत नाही ना तुम्ही बोलला असता का मला वाटलं काय माझ्या पायावर आला तेव्हा एवढा भीत नाही मी अजून येत नाही गेली माझ्या आताशी इतकूच होता येत झाली ती काय अशी धरायची बघ अशी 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 काढायची हा बघ असं आहे काय मी आपलं पाठ तिकडे साईडला करता तसे तर फटकन निघतात बा काय तू शाळेत जाणार आहेस का मुंबई जाणार आहे? मग आपण पडतात चला रे पोवा जमत नाही बघू काय डगरू मला नको मारायला असू दे दमलत ते. चला कोण काढताय मी काढता नाही पुढे जायचं एवढा सोड अरे ह्या पुढं पुढं हे धरू नको थांब सोड तू सोड जायचं पुढच्या पुढं आपल्याला रेमटेव घेत दमलं ते. इथं काय तो घायघाय पाणी निघतोय. उपिल लागले मला माहिती बा मग पाणी पिऊन दाखव. पण जाऊ दे आता तू बोलत नको तुम्ही कशाला राब बेटा मित्रांनो बाबा आता चिखल करतायत. ते चिखल झालाय पाय जाता येतात. आता मी नांगरता ते साईड मित्रांनो पाऊस बघा किती जोरात आलाय. आम्ही लवकर इकडं आलो पाऊस येत होता म्हणून. बघा किती आलाय. बाबा बघा इकडं आई बघा लावतायत नाचणी. ही बघा काय करतायत. एवढ्या वेळ काय रे करत होतो शाळेत. ए तेंद्या बा आता आलाय. तिकडं बाबा नागरतायत पावसातनं. पाऊस बघा किती आलाय आता. त्यांना आता भात लावताय. ये ना तू भिजणार थोडी आहेस. कोण नाहीसा झाला. आई वगैरे रेकॉर्ड होताय.
तुला काय आम्ही आमचं पाहिजे. तर का मित्रांनो खणतायत. खंदत नाही, भात लावतायत. भात लावतायत. आता घोडे हे करतायत. काय गुरु करतायत? काय ते नांगर करतायत. कागद आहे. हे चिकन नको उडवू. मित्रांनो हा बघा बहीण बहीण हा बघा मित्रांनो पाऊस आला. तुझ्या उंची एवढी छत्री धरली. आम्ही खेळता मग पाणी खेळताना येत असं आम्ही सोम कुठे गेला? आम्ही असं वाटतं का आम्ही एकदा कधीतरी पवार जाणार आहोत. उद्या पवार जाणार आहोत. कधी जाऊ? तू येणार नाही. येणार काय? छत्रीत थांब रे. थांब, बैल येत आहेत. इकडे माझं इकडे बोलतो. का मित्रांनो भात लावतो. ऐका शेअर करा. आमच्या ऐकायला शेअर करा. आमच्या गावाला सबस्क्राईब करा. कुणाला? आपल्या गावाला काय करा? सबस्क्राईब. सरप्राईज. आम्ही पण भात लावायला सुरू होत. मस्त बोलते सरप्राईज. आम्ही कामला कसं चालतात तुला छत्री धर. छत्री धर उडेल. खाल सुटशील तिथं खालच्या तोंड्यात. ते मित्रांनो सोम पलालाय घराशी मयादाच्या. तर मित्रांनो आता पाऊस गेला. मैदाच्या वटीवर आलेलो. तुला सांगितली नाही, तेजसला बोललाय. हा बघ कसला गेला पाय. तर मित्रांनो किती लावले बघा. तुम्ही आणला इथं तो गेला अशी नाल्यातलं पोलेला नसो आज आता ने
हे आधी नको जाऊ. जा टाक. अरे ठेव ठेव इथं ठेव. अरे ठेव असं ठेव. तुझ्यान उचलेल काय जा तिकडे आता. का ना हो चालेल दादा. पाणी टाकतो. जा पाठी जा. जाऊ वाटी जा वाटी जा. जाऊ अजून अजून जा. जाऊ अजून. अरे जा वाटी. आता जा. ये गो पाठी बघ. या. हा. घे. कधी बघून जायचं ना. तुला काय आहे पवायला काय काय पाणी झालाय स्वतः शाळेत येत नाही म्हणून काय आम्हाला माहित नाही काय आम्ही जातो शाळेत आज झाला गेले. आज पाणी हो झालाय काल पण होता पाणी काल होतं तो माहिती आहे ते जा ना खालची मग छत्री दे ना. छत्री कशाला पाहिजे तुला? भिजाय तर मित्रांनो आता इष्ट येते भेटून आता आम्ही एंड करतो व्हिडिओ लास्टपर्यंत व्हिडिओ बघितला म्हणून धन्यवाद टाटा गुड बाय लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा विसरू नका टाटा